ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। कोरोचित घोड्यांचा धुमाकूळ, अनेक पिकांचे नुकसान। कोरोची येथे घोड्यांचा धुमाकूळ सुरू असून शेतकऱ्यांचे अनेक पिकांचे नुकसान झाले आहे। घोड्यांना पकडून वन खात्याच्या ताब्यात देण्याची मागणी जोर धरू लागली आहे। बेवारस सहा घोडी फिरत असून शेतामधील पिकांचं अतोनात नुकसान होत आहे। रात्रीच्या वेळेस शेतामधील मका, भात, ऊस असे अनेक पिक अर्धवट खाऊन नुकसान करत आहेत। तसेच शेतामध्ये धिंगाणा घालत लोळत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांची नासाडी होत आहे। सदर घोडी कुणाची आहेत? त्यांनी येऊन जावे, त्यांनी घेऊन जावे आणि त्या वन खात्याच्या ताब्यात देण्यात येईल असं शेतकरी वर्गातून बोललं जात आहे। तसेच घोडे मालकावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे। तरी लवकरात लवकर सदरची घोडी गावातून हद्दपार करावी किंवा ज्यांची घोडी आहे त्यांनी घेऊन जावीत अशी मागणी शेतकरी वर्ग व ग्रामस्थातून केली जात आहे। मी कोरोची गावचा शेतकरी प्रमोद श्रीधर पाटील। ह्या भात आहे आमची शेती आहे। इथं एक घोडी रात्री येऊन पूर्ण ही नासाडी काढल्यात। सगळं भात असू दे, मका असू दे, पूर्ण रात्री येऊन खात आहेत। ज्यांची घोडी आहेत त्यांनी त्यांचे ते बांधून घ्यावे, नाहीतर त्यांना आम्ही पकडून फॉरेस्ट खात्याच्या हवाली केले जाईल, नाहीतर फौजदारी कंप्लीट केली जाईल। महानकरी न्यूज साठी कोरोचीहून अमित काकडे।